आज आपण बनवत आहोत आलू पुरी। तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे शिजवलेले आलू, लसूण, थोडंसं लाल तिखट, हळद, 2 चमचे डाळीचं पीठ किंवा आपण त्याच्याऐवजी ज्वारीचं पीठ पण वापरू शकतो। 1 वाटी साधारणतः गव्हाचं पीठ, मीठ, ओवा, जिरे, कोथिंबीर, तळण्यासाठी तेल आणि पाणी त्यासाठी थोडंच लागतं, तर पाणी पण घेतलेलं आहे। तर सर्वप्रथम आपण बटाटे सोलून आपण स्मॅश करून घेऊयात। हे आलू जे आहेत शिजवलेले, आता ते आपण स्मॅश करून घेऊयात। ह्या स्मॅश केलेल्या आलूमध्ये आपण आता कणिक टाकून घेऊयात, म्हणजे गव्हाचं पीठ टाकून घेऊयात। गव्हाचं पीठ, थोडंसं डाळीचं पीठ। डाळीच्या पिठानं पुरी हे कुरकुरीत होते। आपण त्यामध्ये आता मीठ टाकून घेऊयात, मीठ, हळद, थोडं तिखट आपण स्किप पण करू शकतो, तर आपल्याला जर आवडत नसेल तर तिखट नाही टाकलं तरी चालेल। आणि कोणाला हिरवी मिरची टाकायची असली तरी हिरवी मिरची टाकू शकतो। लसूण, ओवा, थोडी जिरे आणि कोथिंबीर। आपण आता हे सर्व एकत्र करून घेऊयात। कोणतेही पुरीचं पीठ मळताना घट्ट मळायचं, म्हणजे पुऱ्या छान होतात। तर आता हे आपण सर्व एकत्र करून घेतलेलं आहे, तर आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात। अशा प्रकारे आपण हे डोईचं बनवून घेऊयात। बटाट्याच्या पुरीचं कणिक मळून झालेली आहे, आता आपण पुऱ्या तळून घेऊयात। आपण आता ह्या जे कणिक मळली आहे त्याचे आपण उंडे करून घेऊयात। अशा प्रकारे आपण सर्व कणकीचे उंडे करून घेऊयात। हे आपले जे कणकीचे आहेत उंडे ते आपण बनवून घेतलेले आहेत। आता आपण पुऱ्या लाटून घेऊयात। अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊन तळून घेऊयात। आपण आता पुऱ्या तळून घेत आहोत। हा पदार्थ नाश्त्यासाठी अतिशय छान आहे। अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊयात। आता ही झाली आलू पुरी। तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट्स करा। धन्यवाद।